नमस्कार सखींनो, आपला आवाज आपली सखी प्रस्तुत आपला किचन कट्टा या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. सखींनो, श्रावण महिन्यात भरपूर गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तुम्हाला देखील कंटाळा आला असेल. आता मात्र काहीतरी तिखट झणझणीत खायची तुमची देखील इच्छा झाली असेल. त्यात तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की पाहायला हवीत. पिंपरीतील वृषाली कारभारी या आपल्या सखीने आज कोणती नवीन रेसिपी केली आहे पाहूयात. चला तर मग तिच्या घरी जाऊया. आपली सखी आपल्या किचन कट्ट्याने मला ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आज आपण रेसिपी बघणार आहोत चिकन बिर्याणी. त्याच्यासाठी साहित्य काय लागते हे बघून घ्या. चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो, बिर्याणीचा तांदूळ अर्धा किलो, 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे कापून, 4 ते 5 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून, मूठभर पुदिना बारीक चिरलेला, मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली, 5-6 हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाची पेस्ट 4 ते 5 चमचे, गरम मसाल्यामध्ये 2 मोठी विलायची, दालचिनीचे 5-6 तुकडे आणि हिरवी विलायची ठेचलेली, शहाजिरे, काळी मिरी आणि लवंगा 4 ते 5 आणि शहाजिरे 1 टीस्पून, 1 मोठी वाटी तेल आणि तूप. चला तर आता फोडणी करूया. गॅस करून घ्यायचा आहे, चालू करून घ्यायचा आहे. एक वाटी तेल पूर्ण तापवू द्यायचं आहे. तेल तापल्याच्या नंतर सगळ्यात पहिले कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे कुरकुरीत होईपर्यंत. पूर्व तयारीमध्ये मी अर्धा किलो चिकनला 1 वाटी दही, अद्रक लसणाची पेस्ट 4 ते 5 चमचे आणि लाल तिखट हे सगळं लावून मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. 4 तास अगोदर पण तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता किंवा आदल्या दिवशी केलं असेल तर अतिउत्तम. आपल्याला अगोदर पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळून ह्यासाठी घ्यायचं आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. फोडणी तयारी करायच्या अगोदर तुम्ही जरी पाणी उकळून ठेवलं तरी चालेल. आणि कांदा ह्याप्रमाणे आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अर्धवट झालेला आहे, अजून थोडा वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे कांदा चांगला लाल होईपर्यंत. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाल्याच्या नंतर आपण ह्या कापून ठेवलेल्या 4-5 हिरव्या मिरच्या आहेत त्या घालूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया. हिरव्या मिरच्या सुद्धा छान परतून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण हे 4-5 कापलेले जे टमाटे आहेत ते यामध्ये घालून घेऊया. टमाटे चांगले आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचे आहे. मी ही बिर्याणी कुकरमध्ये बनवते, पण आपण जरी ही पातेल्यात बनवली तरीही चालेल. टोमॅटो छान सॉफ्ट झाल्याच्या नंतर 2 मोठे चमचे किंवा 4-5 लहान चमचे आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूया. तिलाही चांगलं परतून घेऊया.
आपण पाहू शकता टमाटे चांगले परतून झालेले आहेत आणि चांगले एकजीव सुद्धा झालेले आहे फोडणीमध्ये. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला. त्याच्यामध्ये 2 मोठी विलायची, 4-5 हिरवी वेलची आणि दालचिनीचे जे तुकडे आहेत ते आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. ठेचून घेऊन मग घालायचे आहे. आणि त्याच्यानंतर 1 चमचा शहाजिरे, 4-5 लवंगा आणि काळे मिरे हे आपल्याला बारीक न करता अख्खे जशाला तसे घालायचे आहे. परत एकदा फिरवून घेऊया. त्यानंतर चिकन मध्ये आपण मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे, पण आता आपल्याला चवीपुरतं थोडं मीठ घालावं लागेल. चिकनच्या मॅरिनेशनच्या मिठाच्या अंदाजानुसारच आता मीठ घालावे. त्याच्यामध्ये आपण मूठभर जी कोथिंबीर घेतली होती त्यापैकी अर्धी फोडणीमध्ये घालणार आहोत. मूठभर जो पुदिना घेतला होता त्यापैकी अर्धा पण या फोडणीमध्ये आपण घालणार आहोत. सर्व फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे अर्धा चमचा हळद, आपल्या घरच्यांच्या चवीप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल तिखट आपण घालणार आहोत. सगळं एकजीव करून घेऊया. त्यानंतर हे जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये घालून घ्यायचं. चांगला एकजीव करून घेऊया. आता आपल्याला हे चिकन अर्धवट शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे पाणी उकळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपण जो अर्धा ठेवलेला कोथिंबीर आणि पुदिना आहे बारीक चिरून घेतलेला ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा जो धुवून ठेवलेला दिल्ली राईस आहे, बिर्याणी राईस, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. चांगलं घालून घेऊया. जेवढा आपण तांदूळ घेऊ त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण तांदूळ उकळायला ठेवून जवळपास आता 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघू शकता, हे बघा मी जवळून दाखवतेय, हा तांदूळ अर्धवट शिजलेला आहे. परत एकदा दाखवते. 10 मिनिटांनंतर तांदूळ हा अर्धवट शिजलेला आहे. याच्यानंतर आपल्याला अर्धवट नाही, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त शिजलेला तांदूळ हवा आहे, पण पूर्णपणे शिजलेला नाही, म्हणून आपण अजून 2 ते 3 मिनिटं अजून ठेवूया. आणि इकडे आपण चिकनही बघू शकता. 10 मिनिटांनंतर चिकन सुद्धा आपलं अर्धवट शिजलेलं आहे. चिकन सुद्धा आपल्याला पूर्ण शिजवू द्यायचं नाहीये. हे दोन्हीचं आपल्याला बॅलन्स मेंटेन करायचं आहे. तांदूळ 70% शिजलेला आणि चिकन अर्धवट शिजलेलं असं आपल्याला पाहिजे आहे.
तर अजून आपण 2 ते 3 मिनिटे वाट बघूया. परत आता 3 मिनिटं जवळपास झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. तेव्हाच्या पेक्षा आपला तांदूळ 70% जवळपास शिजलेला आहे. हीच परफेक्ट स्टेज आहे जेव्हा आपण पाणी झारून हा तांदूळ ह्या चिकनमध्ये घालायचा आहे. खालची लेअर आपल्याला अशीच ठेवायची आहे चिकनची. त्याच्यावरती पाणी झारून आपल्याला हा तांदूळ घालून घ्यायचा आहे. ह्या दरम्यान आपल्याला चिकनचा जो गॅस आहे तो स्लो पाहिजे, किंवा तुम्ही तोपर्यंत बंद केला तरीही चालेल. त्याच्यानंतर भाताची लेअर लावल्याच्या नंतर आपण याप्रमाणे त्याच्यामध्ये होल करून घेऊया आणि ह्या होल्समध्ये आपल्या आवडीप्रमाणे तूप घालून घेऊया. जर तुम्हाला ही स्टेप चुकवायची असेल तर तुम्ही भात उकळताना सुद्धा त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे किंवा 2 चमचे तूप घालू शकता अर्धा किलो बिर्याणीसाठी. तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला हे जे आपण होल्स केले होते त्याला लेबल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी एक चिमूटभर इथं खाण्याचा केशरी रंग घेतलेला आहे, थोडा पाण्यामध्ये खलवून घेतलेला आहे. जर आपल्याला रंग स्किप करायचा असेल तर तुम्ही थोडंसं केशर सुद्धा दुधामध्ये खलवून घेऊ शकता. तो आपल्याला याप्रमाणे घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसाही त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला, मी इथं कुकर वापरते म्हणून कुकरचं झाकण त्याला प्रेशर देते. तुम्हाला जर कुकर नसेल वापरायचं किंवा पातेलं जर तुम्ही करणार असाल तर त्याला एखादं गच्च झाकण लावून त्यानंतर आपल्याला कमीत कमी 20 मिनिटं बिर्याणी शिजत ठेवायची आहे. दम देत ठेवायचा आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. 20 मिनिटं आपण बिर्याणी स्लोवर शिजत ठेवली होती दमावरती. त्याच्यानंतर आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता आता आपला हा भात 100% शिजलेला आहे. आपण 70% भात शिजल्याच्या नंतर त्याला उकळत्या पाण्यामधून पाणी झारून काढलेलं होतं. आता आपण हे कसं वाढायचं ते पण बघूया. आधी हा पांढरा भात आपल्याला वरचा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही ही बिर्याणी कांद्याच्या कोशिंबिरी बरोबर किंवा दह्याच्या रायत्या बरोबर सर्व करू शकता. तशी ही आपली चिकन बिर्याणी तयार आहे. नमस्कार. खालचं आपल्याला चिकन आणि मसाला काढून घ्यायचा आहे. वरचा पांढरा भात बाजूला करून आपण बघू शकता या पद्धतीने. आणि वाढताना दोन्ही मिक्स करून वाढायचं आहे. खालच्या ज्या मसाल्याचं आणि चिकनचं छानपैकी फ्लेवर वरच्या लेअर मध्ये उतरलेलं असेल. बघू शकता तुम्ही कसं चिकन बरोबर शिजलेलं आहे. तर काय मग सखीनो, कशी वाटली बिर्याणी? सुटलं ना तोंडाला पाणी? तुम्हाला देखील आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर 86 24 83 44 43 या आमच्या क्रमांकावर संपर्क करा. अशाच नवनवीन प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.